रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग कोकणची दोन जुळी भावंड, पण सध्या प्रशासकीय पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत या दोन्ही जिल्ह्यात दोन परस्पर विरोधी चित्र पाहायला मिळत आहेत। रत्नागिरी नगर परिषदेत मलिदा लाटणाऱ्या ठेकेदारांची आणि अधिकाऱ्यांची पालकमंत्री उदय सामंत यांनी ज्या पद्धतीने खरडपट्टी काढली तो प्रकार कौतुकास्पद तर आहेच, पण त्याचवेळी शेजारच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका गंभीर आणि तितक्याच संतापजनक वास्तवावर बोट ठेवणार आहे। सामंतांनी रत्नागिरीत बेनामी ठेकेदारीवरती आणि फुगवलेल्या आकड्यांवर अंकुश ठेवला, पण प्रश्न उरतो की सिंधुदुर्ग आधी साफसफाई कधी घडणार? पाहूयात। रत्नागिरी नगर परिषद आधीच आर्थिक संकटात असताना तिथं सफाई आणि इतर कामगारांच्या नावाखाली तब्बल 19 कोटी रुपयांचे ठेके काढले गेले होते। कागदावर 50-60 कामगार दाखवायचे आणि प्रत्यक्षात मात्र 20-25 जणांकडूनच काम करून घ्यायचे, हा सरळ जनतेच्या पैशांवर दरोडा होता। पालकमंत्री उदय सामंत यांनी केवळ इशारा दिला नाही, तर या ठेक्यांचं पुनर्मूल्यांकन करण्याचे आदेश दिले। परिणामी 19 कोटींचे ठेके थेट 9 कोटींवर आले। एका झटक्यात नगर परिषदेचे 10 कोटी रुपये वाचले। कर्मचाऱ्यांच्या नावावर 25,000 रुपये दाखवून त्यांच्याच हातात फक्त 14-15 हजार टेकवणाऱ्या ठेकेदारांना सामंतांनी कडक शब्दात सुनावलं। पगार थेट बँक खात्यात आणि तोही किमान वेतनानुसारच झाला पाहिजे, हा त्यांचा निर्णय शोषितांना न्याय देणारा ठरला। रत्नागिरीत जेव्हा जनतेचा पैसा वाचवला जात होता, तंतोतंत त्याच वेळी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात एक थरारक आणि धक्कादायक गैरप्रकार उघडकीस येत होता। देयके आणि अनामत रक्कम मंजूर करून घेण्यासाठी चक्क कार्यकारी अभियंत्यांच्या खोट्या सह्या करून शासनाची फसवणूक करण्यात आली। या प्रकरणी 5 ठेकेदारांवर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हे दाखल झाले। पण हा केवळ 5 ठेकेदारांपुरता मर्यादित असलेला विषय नाही, तर तो एका मोठ्या आणि खोलवर रुजलेल्या सिस्टीमचा भाग आहे। थेट वर्ग 1च्या अधिकाऱ्याची सही हुबेहूब करण्याची हिंमत या ठेकेदारांमध्ये येते कुठून? प्रशासनातील कोणत्या बड्या डोक्याचा वरदहस्त असल्याशिवाय इतका मोठा धाडसी घोटाळा होऊच शकत नाही। सिंधुदुर्ग जिल्हा सुशिक्षित आणि सुसंस्कृत जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण गेल्या काही वर्षात येथील शासकीय विभागातील ठेकेदारी हा एक सुसंघटित गुन्हेगारीसारखा प्रकार बनू पाहतोय। कार्यकारी अभियंत्यांच्या खोट्या सह्या करून फाईल्स पुढे सरकतात आणि कुणाला पत्ता लागत नाही, हे आश्चर्यकारक आहे। जर पोलीस तक्रार व्हायला इतका वेळ लागत असेल, तर यामागे कोणाचे दबावाचे राजकारण सुरू होते का, हा संशय येतो। रत्नागिरीत उदय सामंत यांनी आक्रमक भूमिका घेतली, मग सिंधुदुर्गातील लोकप्रतिनिधी आणि मंत्री अशा बोगस ठेकेदारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पुढे काय येत नाहीत की इथेही तेरी भी चूक मेरी भी चूक असा कारभार सुरू आहे। गुन्हे दाखल झाले हे ठीक, पण एवढ्यावरच हे प्रकरण थांबता कामा नये। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या प्रत्येक विभागातील, विशेषतः बांधकाम आणि पाणी पुरवठा विभागातील गेल्या 3 ते 4 वर्षातील सर्व ठेक्यांचे फॉरेन्सिक ऑडिट झालं पाहिजे। रत्नागिरीची हिंमत आणि जी तत्परता दाखवली गेली, तीच आक्रमकता आता सिंधुदुर्गातही दाखवण्याची वेळ आली आहे। शासनाची आणि जनतेची फसवणूक करणाऱ्या या पांढरपेशा दरोडेखोरांचा कायमचा बंदोबस्त झालाच पाहिजे, अन्यथा कोकणचा विकास केवळ कागदावरच राहील आणि जनतेचा पैसा हा भ्रष्ट ठेकेदारांच्या घशात जात राहील। ब्युरो रिपोर्ट, कोकण साद लाईव्ह।